नमस्कार सर्व मित्रांचं श्रीमंत भाया चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, टाटा ग्रुप या ग्रुपची दिग्गज अशी कंपनी जी ज्वेलरी, डायमंड यामध्ये व्यवसाय करते. नाव लक्षात ठेवा, टायटन. या टायटन ग्रुपचे कंपनीचे अनेक शेअर्स राकेश झुनझुनवाला यांच्याकडे सुद्धा आहेत. जवळपास आज ₹29 इतके रिटर्न या कंपनीने दिलेला आहे. तर मागील 5 दिवसामध्ये 7% रिटर्न्स म्हणजेच ₹181 इतकं रिटर्न दिलेलं आहे. 1 महिन्यामध्ये 21% इतके रिटर्न्स या कंपनीनं दिलेलं आहे. ₹447 शेअर्स वाढलेला आहे. मागील 6 महिन्यामध्ये 66% इतके रिटर्न्स म्हणजेच ₹1028 इतके रिटर्न दिलेलं आहे. 1 वर्षभरामध्ये 64% रिटर्न्स म्हणजेच ₹1008 इतकं रिटर्न दिलेलं आहे. तर मागील 5 वर्षामध्ये या कंपनीनं 576% रिटर्न्स आणि चार्ट पॅटर्न बघा किती सुंदर असा चार्ट पॅटर्न आहे. जवळपास ₹2087 इतके रिटर्न्स मागील 5 वर्षामध्ये दिलेला आहे. तर कंपनीचा आपण मॅक्झिमम चार्ट पॅटर्न पाहूया. किती स्ट्रॉंग आहे हे तुमच्या लगेच लक्षात येईल. असा चार्ट पॅटर्न तुम्हाला कोणत्या तरी एखाद्याच क्वचित कंपनीचा दिसेल, इतका स्ट्रॉंग असा चार्ट पॅटर्न आहे. आणि मॅक्झिमम या कंपनीनं आत्तापर्यंत 60,017% रिटर्न दिलेला आहे, म्हणजेच ₹2562 इतके रिटर्न दिलेलं आहे. दिग्गज असा ग्रुप टाटा आणि त्या टाटा ग्रुपची ही कंपनी, त्यामुळे आपण विश्वास 100% ठेवलाच पाहिजे. तर आता आपण पाहूया सर्व काही पॅरामीटर्स. एक पॅरामीटर्स चार्ट तर खूप सुंदर आहे. त्यानंतर पुढं बघा, टायटन या नावाने शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे. डायमंड आणि ज्वेलरी हा व्यवसाय करते. सध्या हा शेअर्स ₹2564 मिळत आहे. कंपनी एकदम व्यवस्थित अशी, अजिबात कधी लॉसला तुम्हाला जाऊ देणार नाही अशी कंपनी आहे. एक लार्ज कॅप कंपनी आहे. मार्केट कॅपिटल जर बघितला तर जवळपास 2,27,000 करोड इतका आहे. कंपनीचा पी 188 खूप स्ट्रॉंग आहे. 88 करोड इतके शेअर्स आहेत. पी बी 29.9 खूप चांगला आहे. फेस व्हॅल्यू ही कंपनीची 1 इतकी आहे. तर कंपनी डिव्हिडंडसुद्धा अतिशय चांगलं देते. 0.16% डिव्हिडंड या कंपनीने यावर्षी दिलेला आहे. कंपनी बघा जवळपास फक्त 4,000 करोड इतकं डेप्ट कंपनीवर आहे. म्हणजेच कंपनीकडे जर कॅश बघितला तर जवळपास 512 करोड इतका आहे. कंपनी टोटली डेप्ट फ्री अशी कंपनी आहे. प्रमोटरची होल्डिंग खूप स्ट्रॉंग आहे. 52.9% इतकी होल्डिंग आहे. सेल्स ग्रोथ 2.96 अतिशय चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ थोडीशी इथं कोरोनामुळे तुम्हाला मायनस दिसेल. पण रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल इक्विटी हे दोन्ही खूप स्ट्रॉंग जवळपास 13% इतके आहेत. तर या कंपनीच्या दुसऱ्या आपण पियर्स कंपन्या जर पाहिल्या तर ही प्रकारे मार्केट लीडर कंपनी आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कंपन्या या ज्वेलरीच्या व्यवसायामध्ये एवढ्या टॉपला नाहीत. त्यामुळं टायटन कंपनी ही एक मार्केट लीडर कंपनी. 2,27,632 करोड इतकं मार्केट कॅपिटल. त्यानंतर बघितला दुसरं राजेश एक्सपोर्ट, कल्याण ज्वेलर्स हे अतिशय लहान आहेत. त्यामुळं आपण टायटन या कंपनीवर अतिशय विश्वास ठेवून या कंपनीचे शेअर्स घेऊ शकतो. तर आता ही कंपनी काय काय बनवते तर तुम्हाला माहीत आहे. तनिष्क डायमंड आहे. त्यानंतर सोनाटा घड्याळ आहे. त्यानंतर नेबुला, झोया, स्किन, रागा, ऑक्टेन अशा अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे डायमंड्स आणि ज्वेलरी बनवण्याचा व्यवसाय ही टायटन कंपनी करते. टाटा ग्रुपची दिग्गज अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा आपण शेअर होल्डिंग पॅटर्न पाहूया. प्रमोटर्सकडे जवळपास 52.9% म्हणजेच 53% शेअर्स आहेत. पब्लिककडं 18.61%, फॉरेन संस्थाकडे 18.41% आणि भारतातील वेगवेगळ्या बँकाकडे जवळपास 10% शेअर्स आहेत. म्हणजे प्रमोटरचा खूप मोठा विश्वास या कंपनीवर आहे. तर कंपनीची आपण स्ट्रेंथ पाहूया. रिटर्न ऑन इक्विटी, रिटर्न ऑन कॅपिटल इक्विटी दोन्ही खूप स्ट्रॉंग आहेत. प्रमोटरची होल्डिंगसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. तर क्वार्टरली रिझल्ट जर तुम्ही पाहिलात, जून 20, सप्टेंबर 20, डिसेंबर 20, मार्च 21 आणि जून 21 या 1 वर्षभरातला जर या कंपनीचा, टायटन कंपनीचा नेट प्रॉफिट जर पाहिलात तुम्ही तर तुमच्या थोडंसं लक्षात येईल. तर बघा 270 करोड, 199 करोड, 419 करोड, 529 करोड आणि इथं थोडंसं कोरोनामुळे तुम्हाला 60 करोड हे थोडंसं कमी दिसत आहे. परंतु बाकीकडे जर पाहिलात तर कंपनी कंटिन्युअस प्रॉफिट मोडमध्ये आहे. हे 1 वर्षभराचं प्रॉफिट आहे. आपण प्रॉफिट मागील 5 वर्षाचं पाहूया. त्यावरून कंपनीचं P&L, प्रॉफिट अँड लॉस
यावरून आपल्याला लक्षात येते की कंपनी खरंच प्रॉफिट मोडमध्ये आहे का नाही. तर मार्च 17, 18, 19, 20 आणि 21 या 5 वर्षामध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट पहा. सतरामध्ये 700 करोड, 18मध्ये 1100 करोड, 19मध्ये 1300 करोड, 20मध्ये 1500 करोड. लक्षात येते तुम्हाला. 7 पासून 4 वर्षामध्ये डबल प्रॉफिट झालेला आहे. इथं कोरोनामुळे थोडंसं इथं तुम्हाला मायनस दिसेल, म्हणजे कमी दिसेल, 887 करोड, 77 करोड. तर कंपनी कंटिन्युअस प्रॉफिट मोडमध्ये कंपनी आहे. कंपनीचं बॉरोइंग आपण पाहूया. आता बघा, ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. या कंपनीचं जर तुम्ही बॉरोइंग पाहिलात तर कंपनी डेप्ट फ्री कंपनी आहे. 1 रुपयाही कोणाचे देणं बाकी नाही आहे. म्हणून अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. त्या कंपनीचं बॉरोइंग कमी आहे, कंटिन्युअस कंपनी प्रॉफिट मोडमध्ये आहे, चार्ट पॅटर्न खूप स्ट्रॉंग आहे, कंपनी डिव्हिडंड देणारी कंपनी आहे. तर अशा कंपनीमध्ये आपण अवश्य गुंतवणूक करू शकतो. कंपनीकडे जर नेट कॅश जर पाहिलात तर जवळपास 97 करोड इतका कॅश कंपनीकडे शिल्लक आहे. नेट कॅश फ्लो शिल्लक आहे. आणि डिव्हिडंड बघा, कंपनी जवळपास 400% डिव्हिडंड. 17मध्ये 260% डिव्हिडंड, 18मध्ये 300, 19मध्ये 500, 20मध्ये 400 आणि 21मध्ये सुद्धा 400 एवढे टक्के डिव्हिडंड कंपनी दिलेली आहे. त्यामुळं कंपनी कंटिन्युअस डिव्हिडंड देणारी आहे. म्हणून आपण या कंपनीमध्ये अवश्य गुंतवणूक करू शकतो. व्हिडिओ आवडला तर मित्रांनी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.